पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून शपथ घेण्यासाठी सज्ज झालेले इम्रान खान हे पंतप्रधान पदासाठी अपात्र असल्याची याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे घटनेच्या 62व्या कलमानुसार त्यांना पंतप्रधान पदाची शपथ घेता येणार नाही अशी याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे. आज या याचिकेवर सुनावणी आहे. कॅलिफोर्निया मेडोसनी काउंट जंगलात लागलेल्या वणवा आता उग्र बनलाय. 1.5 एकरात लागलेल्या संपूर्ण जंगलात पसरत चालली आहे. आगीमुळे 20,000 लोकांना आपली घरं सोडून स्थलांतर करावं लागत आहे. या आगीत 100 पेक्षा जास्त घरांना फटका बसलाय. निकारगुआमध्ये राष्ट्राध्यक्ष ओर्टेगा यांच्याविरुद्ध जनतेत संतापाची आग उसळली आहे. आंदोलकांवर उपचार करणाऱ्या 100 पेक्षा जास्त डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. याच्या निषेधार्थ लोकांनी पुन्हा निषेध केलाय. मध्य सोमालिया पुन्हा एकदा बॉम्बस्फोटानं हादरून गेलाय. एक कारमध्ये हा भीषण स्फोट झालाय. कारमधील 3 स्फोटात 3 जणांचा मृत्यू झालाय. स्पेनमध्ये उष्णतेचा कहर वाढतच चाललाय. राजधानी मेड्रिडमध्ये अन्य ठिकाणीही पारा 40 वर गेलाय. मागील आठवड्यात उष्णतेमुळे 3 जणांचा मृत्यू झाला होता. हायपरसोनिक विमानाची चाचणी यशस्वी झाल्याचा दावा चीनच्या वैमानिकांनी केलाय. हायपरसोनिक विमानाच्या उड्डाण चाचणीच्या वेळाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. 10 मिनिटात हे उड्डाण शक्य झाल्यानं वैमानिकांनी समाधान व्यक्त केलंय. स्वित्झर्लंडमध्ये एकदा विंटेज विमानाच्या दुर्घटनेत 20 जणांचा मृत्यू झालाय. यात 11 पुरुष आणि 9 महिलांचा समावेश आहे. जे एअर विमानाचं हे विमान सेनगास पर्वतांमध्ये कोसळलं. या विमानाची निर्मिती 1939 जर्मनीमध्ये झाली होती. इंडोनेशियामधले लोंगोट बेटावर भूकंप झाला. या भूकंपात 82 जणांचा मृत्यू झालाय. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 7 इतकी मोजण्यात आली आहे. 15 किलोमीटरच्या परिघात या भूकंपाचे धक्के बसले. भूकंपानंतर सुनामीचा इशारा देण्यात आलाय. मात्र प्रशासनानं हा इशारा रद्द केलाय. इस्रोची महत्वाकांक्षी चांद्रयान 2 मोहीम आणखी 3 महिन्यांसाठी लांबली आहे. मार्च एप्रिल महिन्यात होणारी मोहीम येत्या ऑक्टोबरमध्ये नियोजित होती. मात्र आता ही मोहीम आणखी पुढे ढकलण्यात आल्याचं इस्रोनं स्पष्ट केलंय. अमेरिकेत झालेल्या एका महत्वाच्या संशोधनानुसार 70% रुग्णांमध्ये केमोथेरपीशिवाय कर्करोग बरा होणं शक्य होणार आहे. ऑन्कोटाइप DX नावाच्या टेस्टनं महिलेला झालेल्या कर्करोगाची स्थिती ओळखता येते. या टेस्टमध्ये जर सकारात्मक निकाल लागले तर स्तनांच्या कर्करोगानं महिलेला केमोथेरपी न घेताच कर्करोग बरा होऊ शकणार आहे. विविध प्रकारचे आजार तसंच रोगांना प्रतिबंध घालणाऱ्या लसींच्या निर्मितीमध्ये महत्वपूर्ण योगदान असलेल्या डॉक्टर सायरस पुनावाला यांच्या यंदाच्या नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालं आहे. डॉक्टर सायरस पुनावाला हे सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे संस्थापक आहेत. राज्यात पेटलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता राजधानी दिल्लीतही पडसाद उमटू लागले आहेत. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानेही या आंदोलनाची दखल घेतली आहे. भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजप नेत्यांची बैठक बोलावली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानी ही बैठक घेण्यात येणार आहे. त्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे भाजपच्या प्रभारी सरोज पांडेही उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठा आरक्षणासाठी दिल्लीतील जंतर मंतर इथं मराठा क्रांती मोर्चाच्या प्रतिनिधींनी आंदोलन केलं. मुख्यमंत्र्यांनी 3 महिन्यात आरक्षणाचं दिलेलं आश्वासन आपल्याला मान्य नसून तात्काळ आरक्षण लागू करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. काश्मीरला विशेष दर्जा देणाऱ्या घटनेतील कलम 35 अ रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवरील आज होणारी सुनावणी स्थगित करण्यात आली आहे. 3 न्यायमूर्तींचं खंडपीठ याचिकेवर सुनावणी करू शकत नाही असं मुख्य न्यायमूर्तींनी आजच्या सुनावणीत म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणी 27 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. खराब हवामानामुळे कैलास मानसरोवर यात्रेला जाणारे 200 यात्रेकरू नेपाळमध्ये अडकलेत. यामध्ये 124 यात्रेकरू हे सिमकोटमध्ये अडकले आहेत तर 35 यात्रेकरू हे हिलसा आणि त्याच्या जवळील भागात अडकलेत. सिमकोटमध्ये 500 यात्रेकरूंच्या राहण्याची सोय करण्यात आली आहे. त्या ठिकाणी वैद्यकीय उपचार आणि प्रथमोपचाराचीही सुविधा करण्यात आली आहे. मान्यताप्राप्त हेल्मेट न विकल्यास आता तुरुंगवास भोगावा लागण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार या संदर्भातील कायद्यात बदल करण्याच्या तयारीत आहे. रस्ते सुरक्षेच्या दृष्टीनं केंद्रानं हे पाऊल उचललं. यासाठी मसुदा तयार करण्यात आला असून हेल्मेट विक्रेत्यांनी ISI मान्यताप्राप्त हेल्मेटची विक्री न केल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. झुंडशाहीतून होणाऱ्या मृत्यू रोखण्यासाठी आता व्हॉट्सअप नंबरवरही कंबर कसली आहे. खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर नियंत्रण आणण्यासाठी व्हॉट्सअपनं स्वतःचं एक पथक तयार केलंय. खोट्या बातम्यांचे संदेश नेमके कुठे उगम पावतायत याचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याचं काम या पथकाकडे देण्यात आलंय. राज्य सरकारी कर्मचारी संपावर उद्यापासून 3 दिवसांच्या संपावर जाणार आहेत.
आज मुंबईत झालेल्या समन्वय समितीच्या बैठकीत संपावर जाणाऱ्या इशाऱ्यावर ठाम राहण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उद्यापासून 17 लाख कर्मचारी संपावर जात आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी बीड इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर महिलांनी मोर्चा काढला. इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी आंदोलक महिलांनी जिल्हा प्रशासनाला आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. राज्यात सुद्धा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा धुराळा उडत असताना आता धनगर समाज आणि लिंगायत समाजानंही आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. शिवाय त्यात मुस्लिम समाजाची 5% आरक्षणाची जुनी मागणी पुन्हा एकदा पुढे आली आहे. येत्या 10 ऑगस्ट पासून त्यासाठी जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. लातूरमध्ये मुस्लिम समाजाच्या घेण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. रेरा अंतर्गत रहिवाशांना सर्व प्रकारच्या तक्रारी करता येणार आहेत. यामुळे मुंबईतील 50,000 अधिक बांधकामांना दिलासा मिळालाय. सर्व अनियंत्रित महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाच्या नियोजनांचा समावेश 2016 रिअल इस्टेट विनिमय आणि विकास अधिनियमात करण्यात आलाय. धुळ्यात खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यावरील झालेल्या हल्ल्याचे नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील आदिवासी भागात तीव्र पडसाद उमटत आहेत. नंदुरबार पाठोपाठ नवापूर तालुक्यातही कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. नवापूर शहरात सर्वच व्यापारी संस्था बंद ठेवण्यात आले आहेत. भाजपच्या बंदच्या साधला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अलिबाग तालुक्यातील कावीर इथं झालेल्या हाय प्रोफाईल आत्महत्येचं गूढ अखेर उकललंय. यातील मृत अन्वय नाईक यानं आपल्या आईचा खून करून नंतर आत्महत्या केल्या असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. इंटेरियर डिझायनर अन्वय नाईक हा व्यावसायिक होता. औरंगाबादेत आता कचऱ्यावरही कर लागणार आहे. तुमचा जो कचरा महापालिका उचलते त्या कचऱ्यासाठी आता औरंगाबादकरांना पैसे मोजावे लागणार आहेत. छोट्या व्यापाऱ्यांना कचऱ्यापोटी 2 रुपये ते 10 रुपये रोज, मोठ्या व्यापाऱ्यांना 30 ते 100 रुपये रोज द्यावे लागणार आहेत. व्यापारी संघटनांनी या निर्णयावर आक्षेप घेतलाय. पाऊस लांबल्यानं त्याचा सर्वाधिक फटका नाशिकच्या नांदगाव तालुक्याला बसला आहे. भर पावसाळ्यातही तालुक्यातील अनेक गावं आणि वाडा रस्त्यांना टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. आणखी पाऊस लांबल्यानं टँकरची संख्या वाढवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. न्यायालयात जात असताना भुजबळांच्या छातीत दुखू लागलं, त्यामुळे त्यांना तातडीनं जसलोक रुग्णालयात नेण्यात आलं. तिथेच त्यांना दाखलही करण्यात आलं आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील चहार्डी सहकारी साखर कारखान्याकडे थकीत असलेल्या 4.5 कोटी रुपयांच्या मागणीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यात अनोखं आंदोलन केलं. चोपडा पोलिसांना जाऊन आम्हाला अटक करा, अन्यथा कर्ज वसूल करणाऱ्या बँकांपासून आमचं संरक्षण पोलिसांनी करावं, अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातल्या मसलगा या गावात गेल्या 9 वर्षांपासून अज्ञात व्यक्तींकडून शेतीचं नुकसान केलं जात आहे, त्यामुळे ग्रामस्थ त्रस्त आहेत. गावातील व्यंकट वडजे यांच्या कापसाच्या 2 एकर शेतीतील पूर्ण पीक अज्ञात व्यक्तींनी उखडून टाकलं. चांगला पाऊस झाल्यानं पीक जोमात वाढत होतं, पण अज्ञात टवाळखोरांनी पिकाची नासधूस केली आहे. यवतमाळमधील मारेगावचे वनपरीक्षक अधिकारी जगन घुगे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. वाघाच्या हल्ल्यात मनुष्यहानी झालेल्या कुटुंबाला वेळेत मदतीचा धनादेश न देणं, तेंदुपत्ता बोनस वितरण वेळेत न करणं, तसंच आदिवासी आणि गैर आदिवासी भोगवटादराच्या शेतातील सागवान झाडांची अवैधरित्या ठेकेदारामार्फत तोड झाल्याप्रकरणी शासन निर्देशनाचं पालन न करणं आणि वरिष्ठांची दिशाभूल करणं अशा प्रकारे ठपका ठेवून घुंगेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील महागाव कसबा गावात एका घरावर चढलेला बळू खाली उतरायचं नाव घेत नसल्यानं त्याला उतरवण्यासाठी ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गणेश राठोड याच्या घराच्या छतावर शनिवारी रात्री पायऱ्या चढून बळू गेला आणि ठिय्या मांडून बसला. घाबरत घाबरत अनेकांनी बळू जवळ जाऊन त्याला चारा दाखवून खाली उतरवण्याचे प्रयत्न केले, मात्र बळू काही केला खाली उतरत नाहीये. चंद्रपूर शहरालगत वाघाचा मुक्त संचार बघायला मिळतोय. आशियातील सर्वात मोठं वीज निर्मिती केंद्र शहराच्या शेजारी आहे. इराई धरण आणि ताडोबा जंगल यांना जोडून असलेल्या या वीज केंद्राच्या परिसरात वाघांचा नेहमी वावर असतो. अगदी वर्दळच्या मार्गावर रात्री 9:30 सुमारास वाघीण आणि तिच्या 3 बछड्यांचं हे बागडणं स्थानिकांमध्ये भीती पसरवून गेलंय. पालघर जिल्ह्यातील मुर्वे इथल्या एका मच्छीमाराच्या जाळ्यात सापडलेल्या घोळ माशाच्या 720 ग्रॅमच्या बोथाला व्यापाऱ्यानं 5,50,000 रुपयांचा भाव दिलाय. आतापर्यंतचा हा उच्चांक समजला जातोय.
मासळीपेक्षा त्यांच्या पोटातील बोथाला खूप चांगला भाव व्यापाऱ्यांकडून दिला जातो. वाम, पोत, शिंगाळा या मच्छीच्या बोथालाही चांगली मागणी आहे. शिवसेनेचे मंत्री एकनाथ शिंदे आणि सुभाष देसाई यांच्यावर आता पक्षानं लोकसभेसाठी कोकणची जबाबदारी दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क नेतेपदी शिवसेना नेत्यांची घोषणा केली आहे. त्यात शिंदे आणि देसाईंवर कोकणची जबाबदारी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर लोकसभा मतदारसंघ तर सुभाष देसाई यांच्याकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क नेतेपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गोवा महामार्गावर तब्बल 10 लाखांची गोवा बनावटीची दारू पकडण्यात राज्य उत्पादक शुल्क विभागाला यश आलंय. महामार्गावरील खेड तालुक्यातील धामणदेवी या ठिकाणी गोवा बनावटीचा दारू साठा वाहनासह जप्त करण्यात आलाय. यात 500 बॉक्स गोवा बनावटीच्या दारूचा समावेश आहे. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, जास्त येणारं वीज बिल, नादुरुस्त मीटर आणि अपुरा वीज कर्मचारी याविरोधात तळ तालुक्यातील महावितरण कार्यालयावर शिवसेनेनं मोर्चा काढला. तळा तालुका हा डोंगरी विभागाचा असल्यानं विजेच्या तारा या जंगलातून आल्या आहेत, त्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होतो. त्याची दुरुस्ती करण्यासाठी पुरेसा कर्मचारी वर्ग महावितरणकडे नाही, तो त्वरित उपलब्ध करून द्यावा, भरमसाठ येणाऱ्या वीज बिलावर तोडगा काढावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राहाता तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर येळपोट येळपोट जय मल्हारचा घोष करत डफाचा खेळ करत मोर्चा काढण्यात आला. सरकारनं राज्यघटनेवर आधारित राजकारण करावं, अन्यथा धनगर समाजाचा उद्रेक होऊ शकतो. या प्रकारचा अशा प्रकारे इशारा धनगर समाजाला आरक्षण मिळत नसेल तर समाजाचे मंत्री सदाभाऊ खोत, राम शिंदे यांनी राजीनामे द्यावेत, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांप्रमाणे तेही जबाबदार आहेत असा आरोप धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. देशातील सर्वात उंच ध्वजस्तंभ निगडीमध्ये उभारण्यात आलाय, पण या ध्वजस्तंभाला अजूनही ध्वजांची प्रतीक्षा आहे. या ठिकाणी ध्वज लावलेला नाही, त्यामुळे शिवसेनेनं आंदोलन करत पालिकेचा निषेध केला आहे. 15 ऑगस्ट पूर्वी ध्वज लावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सेनेनं दिलाय. पालिकेला हे काम करायला जमत नसेल तर शिवसेना स्वखर्चानं हे काम करेल असा टोलाही सेनेनं लगावलाय. एमपीएससी नोकर भरती गैरव्यवहार प्रकरणी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. 2017 विक्रीकर निरीक्षक परीक्षेत मुंबईतील भायखळा परीक्षा केंद्रावर डमी उमेदवार बसवणाऱ्या रॅकेटमधील दोघांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. या रॅकेटचे मुख्य सूत्रधार आनंद नाथनाथ कोल्हेवाड आणि गोरेश नारायण मॅननवाड यांना भायखळा पोलिसांनी अटक केली आहे. ठाणे रेल्वे स्थानकावर काल सकाळी एका तरुणाचा जीव थोडक्यात वाचला. धावत्या रेल्वेतून उतरण्याच्या प्रयत्नात तरुणाचा पाय घसरला आणि तो थेट फलाटाखाली गेला. गोरखपूर कुर्ल्यांना येणारी सुपरफास्ट एक्सप्रेस ठाण्याहून सकाळी 8:06 निघाली, त्यावेळी ही घटना घडली. आरपीएफचे कॉन्स्टेबल अरुण कुमार यांची नजर या तरुणावर पडली, त्यांनी लगेच त्याच्या दिशेनं धाव घेतली. फलाटावरच्या इतरांच्या मदतीनं त्यांनी त्याला तात्काळ बाहेर काढलं आणि त्याचे प्राण वाचले. सध्या कल्याण शीळ रस्त्याची गेल्या काही महिन्यापासून खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. वारंवार सांगूनही संबंधित अधिकारी खड्डे बुजवण्यासाठी कारवाई करत नाहीयेत. अख्ख्या शहरात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन अत्यंत धीम्या गतीने चालतात. संपूर्ण दिवसभर शहरातील वाहतूक कोणीचं चित्र असतं, त्यामुळे वैतागून अखेर पोलिसांनी स्वतःच कुदळ फावडं आणि घमेलं घेऊन खड्डे भरायला सुरुवात केली आहे. स्वातंत्र्याच्या 17 वर्षानंतरही बुलडाणा जिल्ह्यातील फरदापूर या गावामध्ये एसटी बस आली नसल्यानं गावातील शाळकरी मुलांनी परिवहन मंत्री दिवाकर रावते प्रसन्न व्हावेत यासाठी त्यांच्या प्रतिमेचा अभिषेक केल्याची बातमी सर्वप्रथम झी मीडियानं दाखवली होती. झी मीडियाच्या या बातमीनंतर आठवडाभरातच स्थानिक आगाराकडून एसटी बस सुरू करण्यात आली आहे. फरदापूर या गावातून अनेक विद्यार्थी मोताळा तसंच बुलडाणा जिल्हा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातात, परंतु एसटी बस नसल्यानं विद्यार्थ्यांचे हाल होत असत. परंतु झी मीडियाच्या बातमीमुळे आता विद्यार्थ्यांना होणारी मोठी अडचण दूर झालेली आहे. मराठा आरक्षणाबरोबरच धनगर आणि मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळावं या मागणीसाठी नगर तालुक्यातील रुई 36 ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले आहेत. विशेष म्हणजे त्यातील एक पदाधिकारी इतर मागासवर्गीय आहे. मराठा आरक्षणाचं आंदोलन अधिक तीव्र झालं आणि यासाठी मराठा तरुण आत्महत्या करू लागले तरी सरकार या आंदोलनाची दखल घेत नसल्यानं त्यांनी हे राजीनामे सादर केले आहेत. मराठा आरक्षणाची मागणी त्वरित मान्य करावी आणि आत्महत्यांचं सत्र थांबवावं अशी मागणी या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. बॉलिवूडची देसी गर्ल प्रियांका चोप्रा तिचा बॉयफ्रेंड निक जोन्स बरोबर
रेशीम गाठी धडकलेत. प्रियांकाला तिच्या नव्या इनिंगसाठी बॉलिवूडमधील अनेक स्टार्सनं शुभेच्छा दिल्यात. शाहरुख खान, कंगना रनौत, सोनाक्षी सिन्हा सगळ्यांनीच प्रियांकाला तिच्या नव्या इनिंगसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रियांका आणि निक हे कथित जोडप सध्या सिंगापूरमध्ये आहेत. निक एका कार्यक्रमासाठी सिंगापूरला गेला आहे. विशेष म्हणजे निक सोबत त्याची लेडी लव प्रियांका चोप्रा देखील आहे. त्या दोघांचे सिंगापूरमधील काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. श्रद्धा कपूरचे मागचे काही चित्रपट बॉक्स ऑफिसवर विशेष कमाल दाखवू शकले नाहीत. सगळेच चित्रपट बॉक्स ऑफिसवर जबरदस्त आपटले, त्यामुळे श्रद्धा आता चित्रपटांच्या बाबतीत सुजी झाली आहे. पूर्ण विचार करूनच आता कुठलाही चित्रपट साईन करण्याचं श्रद्धानं ठरवलंय.